हाय, आज आम्ही पागीला पोळी कायली भाजून करण्यासाठी या रेसिपी दोग जण पावता 2 होट पागीलं धुवून घेऊन कटुకొని घेऊया. चढ थोडं खर्च नका. अर्ध टीस्पून मीठ, 2 टीस्पून काश्मीरी मिरसांगी पिट्टी आहे ठीक असना कलर लाईक देता. एक 1/4 टीस्पून ठीक मिरसांगी पिट्टी, अर्ध टीस्पून हिंगा पिट्टी या पुरा घालून घेऊन एक वेळ मिक्स करून घेऊया आणि त्यासमोर मेळण्यावर चाक थोडे उदा पापड पुरो एक 5 मिनिट मीठ लागूक सोड्या. एक अर्ध कप बॉम्बे रवा पूर पागीला हक्कशे लावून घेऊन कायले भाजून घेऊया. हंग कायले भाजितना पागील कर्कुरी जावक जाल्यार चटती तेल घालका. तेल घालून घेऊन मीडियम फ्लेमात 1 ते 2 मिनिट भाजून घेऊया. पूरा पागील उमते घालून घेऊन लो फ्लेम आणतो वापस 1 मिनिट भाजून घेऊया. हंग उमते घालनंतर जाय जाल्यार तेल घालयात. म्हणून कायली भाजून पागीला पोळी रेडी. पागीला पोळी मसालो लावून डीप फ्राय केलं नसतं त्या व्हिडिओ पळयन जाल्यार डिस्क्रिप्शनांत लिंक दिता पळयात.